Hi dear student, welcome in this video lecture. In this video lecture we are going to focus on the next topic of cell structure and organization, and this next topic, this is the eukaryotic cell. You can see here all living organism which is present on the earth, these are divided into two types on the basis of type of cell. Some living organism having the prokaryotic cell and the living organism having the prokaryotic cell, these are included in the kingdom Monera. आता जे सजीव ज्यांची सेल प्रोकॅरियोटिक सेल आहे ते किंगडम मोनेरामध्ये येतात अँड दीज आर ऑल इन्क्लूड द बॅक्टेरिया, यामध्ये सगळे बॅक्टेरिया येतात. त्यानंतर नेक्स्ट आहे यूकॅरियोटिक सेल. यूकॅरियोटिक सेल दीज हॅविंग द टू टाईप, युनिसेल्युलर अँड मल्टीसेल्युलर. यूकॅरियोटिक सेल ही दोन टाईपमध्ये डिवाइड होते. युनिसेल्युलर म्हणजे एकपेशीय सजीव अँड मल्टीसेल्युलर म्हणजे यामध्ये बहुपेशीय सजीव. युनिसेल्युलर विच इन्क्लूड द प्रोटिस्टा अँड मल्टीसेल्युलर विच इन्क्लूड विथ सेलर और विदाउट अ सेलवॉल. विथ सेलवॉल म्हणजे सेलवॉल असणारे आणि सेलवॉल नसणारे. तर सेलवॉल असणारे यामध्ये पुन्हा दोन टाईप आहे, प्लांटी अँड फंजाई ऑन दी बेसिस ऑफ फोटोट्रॉपिक अँड हेट्रोट्रॉपिक. अँड विदाउट अ सेलवॉल दिस इन्क्लूड द ॲनिमलिया. म्हणजे पृथ्वीवरती 5 प्रकारचे किंगडम आहेत. त्यामध्ये आहे किंगडम मोनेरा, प्रोटिस्टा, प्लांटी, फंजाय आणि ॲनिमलिया. त्यातला मोनेरा जो आहे तर त्याची सेल आहे प्रोकॅरियोटिक सेल, म्हणजेच बॅक्टेरियल सेल, आणि हे सगळे बॅक्टेरिया येतात. त्यानंतर यूकॅरियोटिक सेल असणारे म्हणजे बाकीचे राहिलेले 4 जे किंगडम आहे, तर हे 4 किंगडम असे आहे की ज्यांना यामध्ये यूकॅरियोटिक सेल असणारे सजीव आहेत आणि त्यापैकी काही सेलवॉल असणारे आहेत आणि काही सेलवॉल नसणारे आहेत. तर अशा पद्धतीने यामध्ये 5 किंगडममध्ये मोस्ट लिव्हिंग ऑर्गॅनिझम विच प्रेझेंट ऑन द अर्थ विच हॅविंग द यूकॅरियोटिक सेल. मग इथे जास्तीत जास्त असे सजीव आहे, म्हणजे 4 किंगडम असे आहे की असे लिव्हिंग ऑर्गॅनिझम की त्यांची जी सेल आहे तर ती यामध्ये यूकॅरियोटिक सेल आहे. चला तर मग हे यूकॅरियोटिक सेलचे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहे ते कॅरेक्टरिस्टिक्स आपण यामध्ये थोडक्यात पाहू. यू कॅन सी हिअर दिस इज द प्लांट सेल अँड दिस इज द ॲनिमल सेल. यामध्ये तुम्ही पाहू शकता की एक प्लांट सेल आहे, एक ॲनिमल सेल आहे, अँड बोथ सेल दीज आर द यूकॅरियोटिक सेल. दोन्ही सेल यामध्ये यूकॅरियोटिक आहे. दोघांमध्ये काही डिफरन्स आहे. सेल ऑर्गॅनल्सचा असेल, त्याचबरोबर यामध्ये सेल स्ट्रक्चरचं असेल विच हॅविंग सम डिफरन्स. यामध्ये काही डिफरन्स आहे. जसं यामध्ये प्लांट सेल आणि ॲनिमल सेल यामध्ये महत्त्वाचा पहिला डिफरन्स आहे तो आहे सेलवॉलचा. सेलवॉल यू कॅन सी इन द प्लांट सेल, यू कॅन नॉट सी इन द ॲनिमल सेल. तुम्हाला प्लांट सेलमध्ये सेलवॉल आहे असं दिसेल, ॲनिमल सेलमध्ये सेलवॉल नाही आहे. सेलवॉल म्हणजे काय तर आउटर कवरिंग ऑफ द सेल. सेलला जे आउटर रिजिड असं जे कवर आहे तर तुम्हाला इथे दिसेल सेलवॉल दीज आर प्रेझेंट इन केस ऑफ प्लांट सेल. बट इन केस ऑफ ॲनिमल सेल द ओनली सेल मेम्ब्रेन, प्लाझ्मा मेम्ब्रेन दीज आर प्रेझेंट, सेलवॉल दीज आर अपसेट. ॲक्च्युली आपण अगोदर पाहिलं होतं की यामध्ये प्रोटिस्टा, फंजाय, प्लांटी, ॲनिमलिया. मग प्लांट जे आहे तर ते प्लांटीमध्ये येतात, ॲनिमल जे आहे तर ते ॲनिमलियामध्ये येतात. मग फंगस जे आहे, फंगस किंवा आपण त्याला फंगी म्हणतो, दीज आर ऑल्सो हॅविंग द सेलवॉल, त्याला देखील सेलवॉल आहे. बट आपण जे प्रोटिस्टा पाहिले होते, प्रोटिस्टा जे युनिसेल्युलर यूकॅरियोटिक लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे त्यातल्या काही मेंबरला सेलवॉल नाही आहे आणि काही मेंबरला सेलवॉल आहे. चला तर मग आपण इथे पहिलं कॅरेक्टर जे आहे सेलवॉल त्याकडे फोकस करू. त्यानंतर आपण पाहू सेल मेम्ब्रेन. अशा पद्धतीने इथे आपण अगोदर आउटसाईडकडून इनसाईडकडे जाऊ, जेणेकरून यामध्ये आपल्याला सेल जे आहे तर ती यामध्ये पूर्णपणे स्टडी करता येईल. चला तर मग यामध्ये यूकॅरियोटिक सेलमध्ये पहिलं कॅरेक्टर आपण पाहू सेलवॉल. सेलवॉल दिस इज द आउटर रिजिड सपोर्टिव्ह अँड सेमी ट्रान्सपरंट अँड प्रोटेक्टिव्ह कवर ऑफ द प्लाझ्मा मेम्ब्रेन. सेलला जे प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे त्याच्या वरच्या साईडनी रिजिड सपोर्टिव्ह म्हणजे जाड आहे, सपोर्टिव्ह आहे, सेमी ट्रान्सपरंट, त्यातून काहीच मटेरियल यामध्ये ट्रान्सपोर्ट होऊ शकतं. अँड दीज आर द प्रोटेक्टिव्ह, वरचं रिजिड कवर आहे आणि जे सेलला प्रोटेक्ट करतं असं जे कवर आहे दिस इज कॉल्ड एज द सेलवॉल. सेलवॉल वी कॅन सी इन the protista, we can see in the plant
अँड वी कॅन ऑल्सो सी इन द फंगीमध्ये आपल्याला दिसतं. आता प्रोटिस्टामध्ये आपल्याला सेल वॉल दिसते, पण यामध्ये जे फंजाय लाईक प्रोटिस्टा आहे त्यांच्यामध्ये आपल्याला यामध्ये सेल वॉल दिसते. चला, तर यामध्ये ही जी सेल वॉल आहे दीज आर प्रेझेंट इन द प्रोटिस्टा अँड इन केस ऑफ प्रोटिस्टा दीज आर मेड अप ऑफ फ्रॉम द सेल्युलोज यामध्ये त्यांनी बनलेलं आहे. सेल्युलोज दॅट इज द सिमिलर पॉलिमर. ॲक्च्युली सेल्युलोज दिस इज वन ऑफ द पॉलिसॅक्राइड. सेल्युलोज हे पॉलिसॅक्राइड आहे. पॉलिसॅक्राइड म्हणजे काय, तर कार्बोहायड्रेटचे 3 टाईप पडतात, मोनोसॅक्राइड, डायसॅक्राइड आणि पॉलिसॅक्राइड. पॉलिसॅक्राइड म्हणजे पॉलिमर आहे. खूप सगळे यामध्ये मोनोसॅक्राइड एकत्र येऊन यामध्ये पॉलिसॅक्राइड तयार झाले. आणि यामध्ये सिमिलर टाईपचं जे इथे पॉलिमर्स आहे, म्हणजे त्याला आपण इथे सेल्युलोज म्हणतो. या सेल्युलोजपासून प्रोटिस्टाची सेलवॉल यामध्ये तयार झाली. त्याला होमोपॉलिसॅक्राइड असं देखील यामध्ये म्हणतात. चला, तर इथे प्रोटिस्टाची सेलवॉल. पण कोणते प्रोटिस्टा, जे फंजाय लाईक प्रोटिस्टा आहे. ॲक्च्युली फंगस म्हणजे बुरशी आणि प्रोटिस्टा दीज आर वी कॅन सेपरेट ऑन द बेसिस ऑफ सेल्युलोज विच इज प्रेझेंट इन द प्रोटिस्टा. आता इथे असे काही युकॅरियोटिक सेल आहे की ज्या फंगससारख्या आहे, पण फरक हा आहे की त्यांच्या सेलवॉलमध्ये सेल्युलोज आहे, म्हणून यामध्ये त्यांना आपण प्रोटिस्टा म्हणतो. आणि फंगस जे आहे तर त्यांची जी सेलवॉल आहे त्यामध्ये कायटिन आहे. आता युनिसेल्युलर पण फंगस असतात, पण त्यांच्या सेलवॉलमध्ये कायटिन असतं. आणि प्रोटिस्टा जे फंगस लाईक आहे, म्हणजे आपण जर ऑब्झर्व केलं तर ते फंगसच वाटतात, पण यामध्ये त्यांची जे सेलवॉल आहे तर त्यामध्ये सेल्युलोज आहे. आणि याच्या बेसवरती फंगस लाईक प्रोटिस्टा आणि त्याचबरोबर जे फंगी आहे किंवा जे फंगस आहे वी कॅन सेपरेट फ्रॉम इच अदर, त्यापासून आपण त्यांना सेपरेट करू शकतो. त्यानंतर आहे अल्गी. ॲक्च्युली अल्गी दिस इज द प्लांटचे यामध्ये पुन्हा 5 प्रकार यामध्ये पडतात. थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा, जिम्नोस्पर्म आणि अँजिओस्पर्म. यामध्ये जे अल्गी आहे, अल्गीमध्ये वेगवेगळे प्रकार आहे पहा. यामध्ये क्लोरोफायसी जी आहे, क्लोरोफायसी नावाची जी अल्गी, क्लोरोफायसीला दुसरं नाव आहे ग्रीन अल्गी. असे अल्गी, असं शेवाळ की ज्यांचा ग्रीन कलर आहे, त्यांच्या सेलवॉलमध्ये सेल्युलोज प्रेझेंट आहे. The cell wall of rhodophysi, that is the red algae, these are composed of cellulose, pectin, and which also having the galactane, mannans, or also which contain the mineral like calcium carbonate. These are the components present in the rhodophysi, that is the red algae. रेड अल्गी जे आहे तर हा असा एक यामध्ये ग्रुप आहे अल्गीचा की ज्यामध्ये त्यांची सेलवॉल तयार झालेली आहे सेल्युलोज पेक्टिनने. त्याचबरोबर त्यामध्ये गॅलेक्टेन आहे, त्यानंतर मॅनन्स आहे आणि त्याचबरोबर यामध्ये मिनरल लाईक कॅल्शियम कार्बोनेट यामध्ये प्रेझेंट आहे. त्यानंतर आहे यामध्ये फिओफायसी म्हणजे ब्राऊन अल्गी, ज्यामध्ये फिओफायसी म्हणजेच यामध्ये ब्राऊन अल्गी तिची सेलवॉल तयार झालेली आहे. फ्युकन, अल्गिन, त्याचबरोबर यामध्ये सेल्युलोज. दीज आर द बेसिक कंपोनंट ऑफ द सेल वॉल ऑफ द अल्गी अँड दिस ऑल्सो द कॅरेक्टर सेपरेट दिस अल्गी इन डिफरंट टाईप्स. म्हणजे अल्गीमध्ये क्लोरोफायसी, रोडोफायसी आणि फिओफायसी हे जे 3 यामध्ये प्रकार आहे, तर त्यामध्ये वेगवेगळी जी सेल वॉल आहे अल्गीची त्याचं कंपोजिशन आपल्याला दिसतं. अल्गी दीज आर इन्क्लूड इन द किंगडम प्लांटीमध्ये ते येतात. हे यांचं हे प्रिमिटिव्ह टाईपची प्लांट्स आहे ज्यांना आपण थॅलोफायटा म्हणतो. थॅलोफायटामध्ये पुन्हा एकदा सांगते, क्लोरोफायसी यामध्ये यांची जी सेलवॉल आहे ती सेल्युलोजने बनलेली आहे. रोडोफायसी यांची सेलवॉल बनलेली आहे यामध्ये सेल्युलोज, पेक्टिन, गॅलेक्सेन, मायनेस, त्यानंतर मिनरल लाईक कॅल्शियम कार्बोनेट देखील अल्गीच्या सेलवॉलमध्ये आहे. त्यानंतर फिओफायसी यांची जी सेलवॉल आहे ती फ्युकन्स, अल्गिन आणि त्याचबरोबर यामध्ये जे सेल्युलोज आहे यांची ती तयार झालेली आहे. इन प्लांट सेल म्हणजे हायर प्लांट सेल आहे तर त्यांच्यामध्ये जनरल त्यांची सेलवॉल तयार झालेली हेमिसेल्युलोज, पेक्टिन, लिपिड अँड प्रोटीन्स दीज आर द कंपोनंट्स प्रेझेंट इन द सेलवॉल ऑफ हायर प्लांट्स. हायर प्लांटची जी सेलवॉल आहे तर ती याप्रमाणे इथे तयार झालेली आहे. these also having the microfilaments of the silver made of the cellulose and which are responsible for the rigidity of cell wall. You can see in this diagram. या डायग्राममध्ये तुम्ही पाहू शकता की इथे मायक्रोफायब्रिल्स आहे and these make the cell wall rigidity and these are the cellulose. यामध्ये सेल्युलोज आहे त्यामुळे ते जी सेल आहे तर तिची जी रिजिडिटी आहे, रिजिडिटी म्हणजे काय
तर यामध्ये कठीणपणा म्हणजे जी सेल वॉल आहे ती रिजिड आहे आणि ती रिजिडिटी प्रोव्हाइड करण्यासाठी यामध्ये सेल्युलोज हा महत्त्वाचा पार्ट तिथे आहे. त्यानंतर जर आपण इथे समजा काही एक्सेप्शन घेतलं म्हणजे प्लांटमध्ये काही युनिक कॅरेक्टर देखील यामध्ये सापडतं. जसं ग्रास आहे, ग्रास म्हणजे गवत, त्यांचं जे स्टेम आहे तर त्याची जी सेल आहे त्याच्या सेल वॉलमध्ये आहे सिलिका. हे डिपोजिशन आपल्याला यामध्ये ग्रासमध्ये त्यांच्या स्टेमच्या सेलमध्ये दिसतं. त्यानंतर आपण जर घेतलं इपिडर्मल सेल जर आपण घेतली, इपिडर्मल सेल ल्यूची, तर त्याच्यावरती क्युटीन आहे. त्यानंतर एंडोडर्मल सेल दीज आर कंपोज्ड ऑफ सुबेरिन. एंडोडर्मल सेल म्हणजेच यामध्ये प्लांटचं जर आपण रूटचं सेक्शन घेतलं, महत्त्वाचा प्रश्न आहे की एंडोडर्मल सेल कुठे असतात, प्लांटचे जे रूट आहे मोनोकॉट आणि डायकॉट त्याचं जर आपण सेक्शन घेतलं तर त्याच्यामध्ये कॉर्टेक्सा मधला लेयर असतो एंडोडर्म आणि ह्या एंडोडर्मल सेलची जी सेल वॉल आहे दीज आर मेड अप फ्रॉम द सुबेरिन. दीज आर ऑल्सो हॅव्हिंग द नॉन लिव्हिंग सेल अँड दीज आर मेड अप फ्रॉम द लिग्निन. लिग्निन नावाच्या केमिकलपासून देखील हे तयार झालेले आहे. And this gives the shape to the cell and protect from the mechanical injury and also the infection. सेल वॉलचं सगळ्यात महत्त्वाचं फंक्शन आहे आणि ते म्हणजे यामध्ये प्रोटेक्शन आणि त्याचबरोबर यामध्ये मेकॅनिकल सपोर्ट देणे आणि जे इंजुरी आहे किंवा जे इन्फेक्शन आहे तर त्यापासून झाडाचं प्रोटेक्शन करणे हे यामध्ये सेल वॉलचं महत्त्वाचं बेसिक यामध्ये कॅरेक्टर आहे. इन प्लांट सेल वॉल शो द मिडल लॅमिना, प्रायमरी वॉल अँड सेकंडरी वॉल. आता प्लांटची जी सेल वॉल आहे त्यामध्ये इथे एक महत्त्वाचं कॅरेक्टर सापडतं ते म्हणजे यांना मिडल लॅमिना आहे, प्रायमरी वॉल आहे आणि त्यानंतर सेकंडरी यामध्ये वॉल आहे. आता लक्षात घ्या, आपण इथे किंगडम प्लांटी पाहिलं होतं, इथे तुम्ही किंगडम प्लांटी पाहू शकता. इथे आपण किंगडम प्लांटी पाहिलं, आत्तापर्यंत एक्झाम्पल पाहिले की अलगीच्या सेल वॉलमध्ये काय काय आहे काय काय नाही हे आपण आतापर्यंत पाहिलं. पण पुन्हा एकदा तुम्हाला ओव्हरव्ह्यू सांगते की यामध्ये सेल वॉल कुठे आहे आणि कुठे नाही. प्रोकॅरियोटिक सेल जे आहे तर यामध्ये ज्याला आपण मोनेरा म्हणलं यांना देखील सेल वॉल आहे. लक्षात घ्या, यांना देखील सेल वॉल आहे. त्यानंतर प्रोटिस्टा घेतला आपण, युकॅरियोटिक युनिसेल्युलर लिव्हिंग ऑर्गॅनिझम, यांच्यामध्ये काही प्रोटिस्टा म्हणजे यामध्ये फंजाई लाईक प्रोटिस्टा यांना देखील यामध्ये सेल वॉल आहे. त्यानंतर यामध्ये आपण प्लांटी घेतलं, यांना देखील सेल वॉल आहे. त्यानंतर फंजाई घेतलं, यांना देखील सेल वॉल आहे. फक्त यामध्ये ॲनिमलिया असं आहे की त्यांना सेल वॉल नाही आहे. लक्षात घ्या, प्रोकॅरियोटिक सेलला पण सेल वॉल आहे, युकॅरियोटिक सेलला पण सेल वॉल आहे. फक्त युकॅरियोटिकमध्ये ॲनिमलिया असा यामध्ये किंगडम आहे की ज्यांच्या कोणत्या सेलला सेल वॉल नाही आहे. प्रोटिस्टामध्ये काही मेंबरला सेल वॉल आहे, काही मेंबरला सेल वॉल नाही आहे. हा इथे महत्त्वाचा डिफरन्स आहे सेल वॉलच्या बेसवरती. प्रोकॅरियोटिकमध्ये सेल वॉल जी आहे तर ती यामध्ये सेकंड लेअरला आहे. आपण काय पाहिलं होतं यामध्ये की पेप्टिडोग्लायकेन दीज आर द कंपोजिशन ऑफ सेल वॉल इन केस ऑफ प्रोकॅरियोटिक सेल. त्यानंतर आपण प्रोटिस्टा घेतलं तर ज्यांना सेल वॉल आहे त्यांची सेल्युलोजनी बनलेली आहे. त्यानंतर आपण पाहिलं प्लांटी, त्यामध्ये अल्गीमध्ये आपण वेगवेगळं कंपोजिशन पाहिलं जसं सेल्युलोज आहे, पेक्टिन आहे. सेल्युलोज तर कंपल्सरी आहे, सगळ्याच प्लांटच्या सेलमध्ये सेल वॉलमध्ये सेल्युलोज आहे. जसे यामध्ये अल्गीमध्ये सगळ्यांमध्ये सेल वॉल आहे पण त्या सेल वॉलमध्ये सेल्युलोज आहे. पण त्यामध्ये काही अल्गी अशा आहे की त्यांच्या सेल वॉलमध्ये वेगळे देखील केमिकल सापडतात. जसं अल्गिन आहे, फ्युकन्स आहे, मॅनन्स आहे, असे आपण एक्झाम्पल पाहिले. त्यानंतर फंजाईची जी सेल वॉल आहे त्याचं बेसिक कॅरेक्टर आहे की त्यांची सेल वॉल कायटिनची आहे. कायटिन हे देखील यामध्ये पॉलिसॅकराइड आहे. सगळ्यांचं महत्त्वाचं कॅरेक्टर आहे की सगळ्यांची जी सेल वॉल आहे तर त्यामध्ये कार्बोहायड्रेट हा कंपोनंट यामध्ये आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण जे सेल वॉल आहे तर ते इथे पाहिलं. पण जी प्लांट आहे तर ह्या प्लांटची जी सेल वॉल आहे त्यामध्ये आपल्याला लॅमिना सापडतं, त्यानंतर प्रायमरी सेल वॉल, सेकंडरी सेल वॉल अशी देखील कॅरेक्टर आपल्याला यामध्ये पाहायला भेटतात. तर आपण इथे फोकस करू वन बाय वन एकेका टॉपिकवरती. चला तर मग त्यामध्ये पहिला आपण पाहू मिडल लॅमिला. मिडल लॅमिला किंवा मिडल लॅमिली. मिडल लॅमिली दीज आर प्रेझेंट बिटवीन द टू ॲडजेसंट सेल. यू कॅन सी इन दिस डायग्राम. आता दोन प्लांट सेल आहे तर दोन प्लांट सेलच्या ॲडजेसंटमध्ये इथे मिडल लॅमिला असतो. वी कॅन सी इन केस ऑफ प्लांट सेल. प्लांट सेलमध्ये आपल्याला हे दिसतं. दिस इज द थीन स्ट्रक्चर प्रोड्यूस फ्रॉम द सेल प्लेट ड्युरिंग सायटोकायनेसिस. सायटोकायनेसिस काय आहे?
ज्यावेळेस प्लांट सेल डिवाईड करते त्यावेळेस एका सेलच्या 2 सेल तयार होतात आणि ज्यावेळेस एक सेल डिव्हिजन करते त्यावेळेस सुरुवातीला त्यामध्ये कॅरिओकायनेसिस होतं, न्यूक्लियसचं डिव्हिजन होतं आणि त्यानंतर सायटोकायनेसिस म्हणजे सायटोप्लाझमचं डिव्हिजन होतं आणि सायटोप्लाझमच्या डिव्हिजनच्या वेळेस यामध्ये एक प्लेट तयार होते आणि त्याला म्हणायचं आहे सेल प्लेट. ही सेल प्लेट ज्यावेळेस तयार होते तर त्या सेल प्लेटपासूनच यामध्ये मिडल लॅमिना हा फॉर्म होतो अँड दिस इज मेड अप ऑफ द पेक्टिन, कॅल्शियम, मॅग्नेशियम पेक्टेट. मग ह्याच्यामध्ये कोणते केमिकल असतात? दिस मिडल लॅमिना दिस आर मेड अप ऑफ फ्रॉम द पेक्टिन, कॅल्शियम अँड मॅग्नेशियम पेक्टेट यांच्यापासून ते तयार झालेले आहे अँड दिस आर अ सॉफ्टनिंग ऑफ अ फ्रूट ड्युरिंग द रायपनिंग अँड ड्यू टू द सोल्युबलायझेशन ऑफ द पेक्टिन. आता ज्यावेळेस एखादं फ्रूट झाडाला येतं, जसं फॉर एक्झाम्पल मँगो आहे, ज्यावेळेस ते अनराईप असतं म्हणजे ज्याचं रायपनिंग झालं नसतं म्हणजे ज्याला आपण कच्चा म्हणतो, तर त्यामध्ये ही पेक्टिन प्रेझेंट असतं म्हणजे मिडल लॅमिना प्रेझेंट असते. पण ज्यावेळेस एखादं फ्रूटचं रायपनिंग होतं म्हणजे फळ पिकतं त्यावेळेस तिथे ते जे फ्रूट आहे ते जे फळ आहे तिथे असणाऱ्या ज्या सेल आहे त्यांच्या सेलच्या 2 सेलच्या बिटवीन जे मिडल लॅमिना आहे तर ते सोल्युबल होतं म्हणजेच यामध्ये ते जे फ्रूट आहे तर ते सॉफ्ट बनतं. मग वरची जी मेम्ब्रेन आहे फ्रूटची तर ती लूज होते, सॉफ्ट होते. जसे यामध्ये आपण कच्चा आंबा आणि पिकलेला आंबा जो आहे तर यामध्ये फरक पाहू शकतो. त्यानंतर यामध्ये आणखी एक कन्सेप्ट आहे आणि ती आहे प्रायमरी वाल. प्लांटच्या सेलला प्रायमरी वाल असते. इट इज प्रेझेंट इन द मेरिस्टेमॅटिक, मेझोफिल अँड पिथ सेल. मेरिस्टेमॅटिक सेल म्हणजे काय? झाडामध्ये ज्या टिपच्या रिजनला हायली डिवायडिंग सेल असतात, खूप फास्ट डिव्हिजन करतात, त्या सेलला म्हणायचं आहे मेरिस्टेमॅटिक सेल. त्यानंतर मेझोफिल सेल. मेझोफिल सेल म्हणजे झाडाचे जे लीफ आहे त्यामध्ये ह्या सेल सापडतात. त्यानंतर पीत आहे. झाडाचं जर आपण सेक्शन घेतलं, झाडाचा जर आपण टीएस घेतला तर त्यामध्ये पीत असतो. पीत रिजन म्हणजे मध्ये सेंटरला यामध्ये पीत सेल असतात व्हस्क्युलर बंडलच्या आतमध्ये आणि ह्या ज्या सेल आहेत तर यांच्यामध्ये आपल्याला प्रायमरी वॉल इथे दिसते. इन यंग प्लांट इट इज कॅपेबल ऑफ ग्रोथ. जे यंग प्लांट आहे त्यांच्यामध्ये, जे यंग प्लांटमध्ये जे छोटे झाडं आहे ज्यांची वाढ चालू आहे असे जे प्लांट आहे तर त्यांच्यामध्ये ही जी प्रायमरी वॉल असते दिस हॅविंग द ॲबिलिटी ऑफ ग्रोथ, यांची ग्रोथ होते आणि इट लेड इनसाइड द मिडल लॅमिनी आणि मिडल लॅमिनीचे ते इनसाइडला असते. त्यानंतर आहे सेकंडरी वाल. सेकंडरी वाल इट इज प्रेझेंट इनर टू द प्रायमरी वाल. प्रायमरी वालच्याही आतमध्ये असते सेकंडरी वाल. सेकंडरी वाल दिस आर फॉर्म आफ्टर द स्टॉप ऑफ ग्रोथ ऑफ प्रायमरी वाल. प्रायमरी वालची ग्रोथ कंप्लीट झाली की त्यानंतर यामध्ये सेकंडरी वाल लीड करते. ॲट सम प्लेसेस द थिकनिंग इज अपसेट अँड विच लीड टू द फॉर्मेशन ऑफ पिट्स. यामध्ये तुम्ही इथे फोटोमध्ये पाहू शकता की इथे जे झायलम फ्लोएम आहे तर त्यांची इथे फोटो दिले तर त्यामध्ये अशा सेल असतात की ज्यांना पिट्स असतात. पिट्स म्हणजे काय? ज्या ठिकाणी सेकंडरी वॉल यामध्ये थिक होत नाही, त्याची थिकनिंग अपसेंट असते, दॅट पोर्शन इज कॉल्ड एज द पिट्स. त्या पोर्शनला इथे पिट्स म्हणायचे आहे आणि त्या पिट्सचे पुन्हा वेगवेगळे शेप, वेगवेगळे साईज असतात आणि ते तुम्ही इथे डायग्राममध्ये पाहू शकतात. पहा पिट्स कशा फॉर्म होतात? ज्यावेळेस सेकंडरी वॉल यामध्ये त्याची थिकनिंग होत नाही त्यावेळेस यामध्ये सेकंडरी वॉल थिक होत नाही त्यावेळेस इथे पिट्स सेलवरती फॉर्म होतात. त्यानंतर आणखी एक कन्सेप्ट आहे प्लांटच्या सेल वॉलशी रिलेटेड आणि ती आहे प्लाझ्मोडेस्माटा. प्लाझ्मोडेस्माटा काय आहे? इट इज द सायटोप्लाझमिक ब्रिज. असे एक ब्रिज आहे की ज्यामध्ये एकमेकांना सेल, ॲडजस्टंट ज्या सेल आहे, शेजारच्या ज्या सेल आहे तर त्या एकमेकांना इथे एक सायटोप्लाझमिक ब्रिज इथे फॉर्म करतात अँड दिस इज कॉल्ड एज द प्लाझ्मोडेस्माटा. इट इज शो द पोअर बिटवीन द सेल वॉल अँड सेल लॅमिनी. इथे जे कम्युनिकेट करतात 2 सेल त्यांच्या सायटोप्लाझमचं तर तिथे सेल वॉल जे आहे किंवा सेल लॅमिनी आहे यांच्यामध्ये पोर असतात आणि त्यातून यामध्ये हे जे कम्युनिकेशन आहे तर ते इथे केलं जातं. तर अशा पद्धतीने आपण कंप्लीट केलं इथे सेल वॉल. त्यानंतर आपण पाहणार आहोत यामध्ये सेल मेम्ब्रेनी. सेल मेम्ब्रेनी दिस आर प्रेझेंट इन ऑल सेल. सगळ्या सेलमध्ये सेल मेम्ब्रेनी आहेत किंवा सगळ्या प्रकारचे जे ॲनिमल्स आहे, लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे त्यांच्यामध्ये सेल मेम्ब्रेनी प्रेझेंट आहे. प्रोकॅरेटिक सेल असेल, त्यानंतर यामध्ये युकॅरेटिक सेल असेल. युकॅरेटिक सेलमध्ये प्रोटिस्टा, फंजाय, प्लांटी, ॲनिमलिया
सगळ्यांना सेल वॉल आहे. फक्त फरक असा आहे की ॲनिमलची जी सेल मेम्ब्रेनी आहे ती सगळ्यात आउटसाईडला आहे आणि बाकीच्यांमध्ये ज्या सेल मेम्ब्रेनी आहे त्यांच्यावरती सेल वॉलचं कवर आहे. हा इथे महत्त्वाचा डिफरन्स आहे. त्यानंतर सेल वॉल आपण पाहिलं तर सेल वॉललाही कवर असणारी जी सेल आहे तर ती आहे प्रोकॅरियोटिक सेल. तर व्यवस्थित यामध्ये व्हिडिओ लेक्चर पाहिजे. त्यानंतर यामध्ये अंडरस्टँड होईल की कुणाला सेल वॉल आहे, कुणाला नाही, कुणाची सेल वॉल कशी आहे. तर चला आता आपण फोकस करतोय सेल मेम्ब्रेनीवरती. सेल मेम्ब्रेनी, these are very thin and quasi-fluid structure present the extracellular and also the intracellular. यामध्ये जी थिन क्वासी-फ्लुइड नेचर आहे. क्वासी-फ्लुइड मीन्स इन विच द फ्लुइडी नेचर वी कॅन सी अँड बिकॉज ऑफ द प्रोटीन विच हॅविंग द ॲबिलिटी ऑफ मुवमेंट. असं जे नेचर आहे दिस इज कॉल्ड ॲज द क्वासी-फ्लुइड नेचर and these also present in the extracellularly and intracellularly. Question is that what is extracellularly? Extracellularly means around the cell, the protoplast, around the cell or around the cytoplasm or around the protoplasm, the membrane these are present and this is called as the cell membrane or extracellular cell membrane. एक्स्ट्रासेलर म्हणजे पूर्ण सेलच्या आउटसाईडनी यामध्ये मेम्ब्रेनी आहे किंवा प्रोटोप्लास्टच्या आउटसाईडने. प्रोटोप्लास्ट म्हणजेच यामध्ये प्रोटोप्लाझम किंवा सायटोप्लाझम आपण त्याला म्हणू शकतो. अँड इंट्रासेल्युलरली मीन्स अराउंड द मोस्ट सेल ऑर्गेनेल इन केस ऑफ युकॅरियोटिक सेल. आता इंटरनली सेलच्या आतमध्ये वेगवेगळे जे सेल ऑर्गेनल्स आहे त्यांना देखील यामध्ये मेम्ब्रेनी आहे अँड दिस इज कॉल्ड ॲज द इंट्रासेल्युलरली मेम्ब्रेनी. अँड वी कॅन सी इन मोस्ट इन eukaryotic सेल. युकॅरियोटिक सेलमध्ये आपल्याला हे दिसतं. असे यामध्ये हे सेल मेम्ब्रेनी आहे. थिकनेस जर आपण याची पाहिली तर दिस हॅविंग द 75 अँगस्ट्रॉन. यामध्ये अँगस्ट्रॉन 75 अँगस्ट्रॉन त्याची थिकनेस आहे. अँड दिस हॅविंग द ट्रायलॅम्युलर. ट्रायलॅम्युलर दॅट मीन्स द 3 लेयर, प्रेझेन्स ऑफ 3 लेयर. अँड दिस शो द प्रेझेन्स ऑफ लिपिड दॅट इज द फॉस्फोलिपिड बायलेयर. Phospholipid bilayer you can see here in this diagram. This having the one tail. Each molecule, each phospholipid having the one head and two tail. Each molecule of phospholipid having the one head and two tail. And head, these are the polar and show the hydrophilic nature. Hydrophilic means the water loving. That means this having the ability to attract the water, attract करू शकतो वाटरला. and this is called as the polar head. यामध्ये एक polar head. polar head these are present on the outside. outsideला यामध्ये polar head आहे. and this also having the hydrophobic non-polar tail. hydrophobic means the water repelling ability or this hate to the water, जे वाटरला हेट करतात असं जे नेचर आहे दिस इज कॉल्ड ॲज द हायड्रोफोबिक. अँड दिस टेल दिस हॅविंग द नॉन पोलार अँड दिस आर प्रेझेंट इनसाइड. इनसाइड दोन्ही यामध्ये आतमध्ये असतात. अँड दिस फॉस्फोलिपिड दिस आर ॲम्फिपॅथिक. हे ॲम्फिपॅथिक नेचर यामध्ये शो करतात. यू कॅन सी इन दिस डायग्राम द फॉस्फोलिपिड बायलेयर. फॉस्फोलिपिड बायलेयर तुम्ही बघू शकता. सपोज दिस इज द सेल मेम्ब्रेनी. समजा ही सेल आहे आणि ही मेम्ब्रेनी आहे. तर यामध्ये इथे एक हेड आहे, 2 टेल आहे, इकडे एक हेड आहे, 2 टेल आहे, अशी यामध्ये बायलेयर आहे. अँड दिस ऑल्सो हॅविंग द ग्लायकोप्रोटीन अटॅच अँड ऑल्सो यू कॅन सी द ग्लायकोलिपिड. यामध्ये ग्लायकोप्रोटीन पण असतं, ग्लायकोलिपिड पण यामध्ये तुम्ही पाहू शकता. अँड दिस ऑल्सो हॅविंग द प्रोटीन मॉलिक्यूल. प्रोटीन मॉलिक्यूल पण यामध्ये असतात. दिस आर लाईक आईसबर्ग. आईसबर्गसारखे यामध्ये जे प्रोटीन मॉलिक्यूल आहे ते देखील यामध्ये प्रेझेंट असतात. आता इथे जर आपण एक मॉलिक्यूल घेतला तर त्या एकाला इथे हेड आहे, त्यानंतर 2 टेल आहे. अँड दिस हेड दिज आर द हायड्रोफिलिक. हायड्रोफिलिक मीन्स वाटर लविंग. अँड दिज आर टेल दिज आर द हायड्रोफोबिक. एका मॉलिक्यूलला 2 टेल आहे, एक हेड आहे आणि ह्या ज्या टेल आहे तर या इथे हायड्रोफोबिक आहे, दॅट इज वाटर रिपेलेंट. अँड दिस इज द अरेंजमेंट ऑल ओव्हर यू कॅन सी इन दिस सेक्शन. या सेक्शनमध्ये तुम्ही ते पाहू शकता. अँड दिस ऑल्सो हॅविंग द प्रोटीन. Protein these are also you can see in this diagram and these having the intrinsic protein and extrinsic protein. यामध्ये इंट्रिन्सिक प्रोटीन, एक्स्ट्रिन्सिक प्रोटीन असे यामध्ये जे प्रोटीन आहे ते इथे असतात.
दिस ऑल्सो हॅव्हिंग द कोलेस्टेरॉल. कोलेस्टेरॉल दिस इज द टाईप ऑफ स्टेरॉइड. स्टेरॉइड देखील यामध्ये प्रेझेंट असतात. अँड these are present around the cytoskeleton filament. सायटोस्केलेटन फिलामेंट जे आहे त्याच्या साईडलाच यामध्ये असतात. आता इथे दोन टाईपचे प्रोटीन सापडतात, इंट्रेन्सिक आणि एक्स्ट्रेन्सिक प्रोटीन. इंट्रेन्सिक प्रोटीन दॅट मीन्स द प्रोटीन दिस आर प्रेझेंट इनसाइड द मेम्ब्रेनी. आता ही पूर्ण जी मेम्ब्रेनी आहे यामध्ये प्रोटीन असतात. दिस इज कॉल्ड ॲज द इंट्रेन्सिक प्रोटीन. अँड इंट्रेन्सिक प्रोटीन गिव्स द पर्टिक्युलर पाथवे टू ट्रान्सफर सम मटेरियल दॅट रिपेल दिस लिपिड मॉलिक्यूल. जे वॉटर मॉलिक्यूल रिपेल करतात असे जे मॉलिक्यूल आहेत त्यांना जाण्यासाठी यामध्ये जे इंट्रेन्सिक प्रोटीन आहे तर हा एक पाथ यामध्ये इथे दाखवतात. त्यानंतर तिथे असतात एक्स्ट्रेन्सिक प्रोटीन आणि त्याला इथे म्हणतात पेरिफेरल मेम्ब्रेनी प्रोटीन. हे देखील यामध्ये इथे प्रेझेंट असतात. ॲक्च्युली हे मॉडेल जे मी तुम्हाला इथे सांगितलं यामध्ये महत्त्वाचे कंपोनंट आहे ते म्हणजे प्रोटीन आणि त्यानंतर लिपिड. ॲक्च्युली डिफरंट सेल हॅव्हिंग द different components of this protein and lipids. Example, you can see in this human human RBC cell which having the 52% of protein and 40% lipid. यामध्ये वेगवेगळ्या सेल मेम्ब्रेनीमध्ये प्रोटीन लिपिड कंटेंट असतं. जवळपास यामध्ये ते 50-50% असतं. पण ह्युमनची जी RBC आहे त्यामध्ये जी मेम्ब्रेनी आहे तिथे 52% आहे प्रोटीन आणि 40% त्यामध्ये आहे लिपिड. असे यामध्ये इथे जे पर्सेंटेज आहे किंवा हा जो रेशो आहे तर तो रेशो यामध्ये वेगवेगळा असतो वेगवेगळ्या सेलच्या मेम्ब्रेनीमध्ये. तर इथे ही जी फ्लुइड मोसाईक मॉडेल आहे किंवा हे जे तुम्हाला मी लिपिड प्रोटीन सांगितलं तर दिस आर कॉल्ड ॲज द फ्लुइड मोसाईक. दिस मोस्ट ॲक्सेप्टेड फ्लुइड मोसाईक मॉडेल अँड दिस एक्सप्लेन द सिंगर अँड निकोल्सन इन 1972 मध्ये जे इथे मॉडेल आहे तर ते सिंगर आणि त्यानंतर निकोल्सन यांनी ते 1972 मध्ये यामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. अकॉर्डिंग टू दिस मॉडेल द फॉस्फोलिपिड बायलेयर अँड द प्रोटीन दिस आर द मेड अप ऑफ दिस सेल मेम्ब्रेन. म्हणजे ही जी सेल मेम्ब्रेन आहे ती तयार झालेली आहे यामध्ये प्रोटीन आणि त्यानंतर लिपिडची. म्हणजे यामध्ये महत्त्वाचे आहे फॉस्फोलिपिडचा बायलेयर आणि त्यामध्ये असणारे प्रोटीन असे या मॉडेलमध्ये इथे यांनी एक्सप्लेन केलेलं आहे. प्रोटीन यामध्ये दिस आर लाईक अ आईसबर्ग. जसं यामध्ये आईस असतो ओसेनमध्ये तसं किंवा सीमध्ये त्या लाईक यामध्ये आईसबर्ग इन द सी दॅट लाईक द प्रोटीन दिस आर प्रेझेंट इन द बायलेयर ऑफ फॉस्फोलिपिड. फॉस्फोलिपिडचे बायलेयर जसं काय आपण सी कन्सिडर केले तर यामध्ये जसं प्रोटीन आहे दिस आर कन्सिडर ॲज अ आईसबर्ग असं यामध्ये नेचर आपल्याला पाहायला भेटतं. And this protein can change their position because of this nature. This is the quasi-fluid nature. quasi-fluid nature आहे त्यामुळे प्रोटीन जे आहे तर त्यांची जागा जी आहे पोझिशन जी आहे ती यामध्ये चेंज करू शकतात. and some protein these are intrinsic and some these are extrinsic. इंट्रेन्सिक म्हणजे काय की यामध्ये जे डेप्थ आहे तुम्ही इथे डायग्राममध्ये पाहू शकता. जे इंट्रेन्सिक आहे ते डेप्थला आहे म्हणजे मधोमध पूर्ण इथून तिथून मेम्ब्रेनीमध्ये आहे. And these are present on all over or entire पूर्ण थिकनेसमध्ये म्हणजे पूर्ण फॉस्फोलिपिड बायलेयरमध्ये हे प्रोटीन आहे डेथला म्हणून त्याला इंट्रेन्सिक म्हणतात. अँड दिस ऑल्सो कॉल्ड ॲज द ट्रान्स मेम्ब्रेनी प्रोटीन. जे इंट्रेन्सिक प्रोटीन आहे त्यांनाच इथे ट्रान्स मेम्ब्रेनी प्रोटीन म्हणतात. जे ह्या साईडपासून त्या साईडपर्यंत इथे असतात. जे असे प्रोटीन की इथपासून इथपर्यंत म्हणजे पूर्ण जे फॉस्फोलिपिड बायलेयर आहे त्याला त्यांनी इथे कवर केले म्हणून त्याला इंट्रेन्सिक किंवा यामध्ये ट्रान्स मेम्ब्रेनी इथे प्रोटीन देखील यामध्ये म्हणतात. त्यानंतर यामध्ये दुसरं आहे एक्स्ट्रेन्सिक और पेरिफेरल प्रोटीन. पेरिफेरल प्रोटीन दिस आर प्रेझेंट ऑन द सरफेस. यू कॅन सी हिअर दिस इज द पेरिफेरल प्रोटीन और पेरिफेरल मेम्ब्रेनी प्रोटीन दिस आर प्रेझेंट ऑन आउटसाईडला यामध्ये तुम्हाला इथे पाहायला भेटेल पेरिफेरल म्हणजे ही जी मेम्ब्रेनी आहे त्याच्या पेरिफेरलला हे असतात म्हणून याला पेरिफेरल मेम्ब्रेनी प्रोटीन म्हणतात. लक्षात घ्या. पुन्हा एकदा सांगते इंट्रिन्सिक प्रोटीन यांना दुसरं नाव आहे ट्रान्स मेम्ब्रेनी प्रोटीन आणि एक्स्ट्रेन्सिक प्रोटीन यांना आणखी एक नाव आहे पेरिफेरल मेम्ब्रेनी प्रोटीन. असे यामध्ये दोन टाईप इथे पडतात. इंटिग्रल मेम्ब्रेनी प्रोटीन म्हणजे जे इथून तिथून असतात किंवा इंट्रिन्सिक प्रोटीन
असं देखील यामध्ये ट्रान्समेम्ब्रेनीचं आणखी एक नाव आहे. This quasi-fluid nature of this lipid enable the lateral movement of proteins, and this ability to move within the membrane of the quasi-fluid and this show the fluidity. यामध्ये इथे ही जी मेम्ब्रेन आहे ती क्वासी-फ्लुइड आहे आणि प्रोटीन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी यामध्ये मूवमेंट करू शकतात, असं नेचर आपल्याला इथे पाहायला भेटतं. नाव वी फोकस ऑन द फंक्शन ऑफ प्लाझ्मा मेम्ब्रेनी. प्लाझ्मा मेम्ब्रेनीचं काय काय फंक्शन आहे? द प्लाझ्मा मेम्ब्रेनी हॅव्हिंग द सेलेक्टिवली परमेएबल नेचर. यांचं नेचर आहे सेलेक्टिवली परमेएबल. दॅट मीन्स सम मटेरियल कॅन पास थ्रू दिस. काहीच मटेरियल यामधून पास होऊ शकतं. दॅट इज कॉल्ड ॲज द सेलेक्टिवली परमेएबल. त्याला म्हणायचं आहे सेलेक्टिवली परमेएबल. मग इथे पास होताना किंवा आतून मटेरियल बाहेर जाताना आणि बाहेरून मटेरियल आतमध्ये येताना यामध्ये दोन टाईपने होत असतं, पॅसिव्ह ट्रान्सपोर्ट आणि ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्ट. त्यामध्ये पॅसिव्ह ट्रान्सपोर्ट म्हणजे काय? विदाउट स्पेंडिंग द एनर्जी मॉलिक्यूल मूव बाय द सिम्पल डिफ्युजन प्रोसेस ऑन द बेसिस ऑफ द कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट. दॅट मीन्स द मूवमेंट from higher concentration to lower concentration, and this is called as the passive transport, and in which energy these are not utilized. यामध्ये एनर्जी युटिलाइज केली जात नाही. जसं फॉर एक्झाम्पल आहे न्यूट्रल सोल्यूट. न्यूट्रल सोल्यूट यामध्ये वॉटरची जी मुवमेंट आहे ती मात्र यामध्ये ऑस्मोसिसने यामध्ये होत असते. फॉर एक्झाम्पल इथे एक सेल आहे, त्यानंतर इथे एक सेल आहे. यामधून जे मटेरियल पास होते किंवा ह्या सेलमध्ये असणारा जो स्पेस आहे, तर इकडून इकडे मटेरियल जाणे आतमध्ये आणि आतून बाहेर येणे, तर यामध्ये हे झालं ट्रान्सपोर्ट. यामध्ये दोन प्रकारचं ट्रान्सपोर्ट होतं, यामध्ये पॅसिव्ह आणि ॲक्टिव्ह. मग पॅसिव्ह म्हणजे काय? इकडून इकडे जाताना आणि आतून बाहेर येताना यामध्ये सिम्पल डिफ्युजन घडते. म्हणजे इकडे जर कॉन्सन्ट्रेशन जास्त असेल तर यामध्ये हाय कॉन्सन्ट्रेशनकडून लो कॉन्सन्ट्रेशन. इथे जर कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे, सोल्यूटचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे, तर सोल्यूट हाय कॉन्सन्ट्रेशनकडून लो कॉन्सन्ट्रेशनकडे मुवमेंट करतात. किंवा इकडे बाहेर कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे एखाद्या सोल्यूटचं, तर बाहेरून ते आतमध्ये एंट्री करतात. आणि अशी जी मुवमेंट आहे दिस इज कॉल्ड एज द सिम्पल डिफ्युजन, अँड इन विच द मुवमेंट ऑफ अ सोल्यूट दिस आर टेक्स प्लेस बाय द कॉन्सन्ट्रेशन ग्रॅडियंट. इथे जी मुवमेंट आहे तर ती कॉन्सन्ट्रेशन ग्रॅडियंटनुसार होते, आणि म्हणून इथे जी एनर्जी आहे तर ती एनर्जी यामध्ये लागत नाही. दॅट इज नो युटिलाइज द एनर्जी और नो युटिलायझेशन ऑफ दिस एनर्जी फॉर दिस प्रोसेस. त्यानंतर दुसरा प्रकार आहे ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्ट. ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्ट दीज आर अपोजिट टू द पॅसिव्ह ट्रान्सपोर्ट, इन विच द एनर्जी दीज आर युटिलाइज अँड दीज आर अगेन्स्ट द कॉन्सन्ट्रेशन ग्रॅडियंट. That is the movement of some solute, these are takes place from lower concentration to higher concentration, and these are require the energy in the form of ATP. For example, sodium and potassium, these are pumped inside the cell or outside the cell by this manner. जसे यामध्ये न्यूट्रल इथे सोल्यूट आहे तर त्यांची मूवमेंट पॅसिव्ह ट्रान्सपोर्टने होते, तसं यामध्ये सोडियम आणि पोटॅशियम जे आहे तर यांची जी मुवमेंट आहे तर ती ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्टने होते. यामध्ये एनर्जीचा वापर केला जातो आणि लो कॉन्सन्ट्रेशनकडून हाय कॉन्सन्ट्रेशनकडे यामध्ये याची मुवमेंट, मॉलिक्यूलची जी मुवमेंट आहे तर ती यामध्ये होत असते. द पोलार मॉलिक्यूल कॅन नॉट पास थ्रू द नॉन पोलार लिपिड बायलेयर, अँड सो दे रिक्वायर द कॅरियर प्रोटीन. आता इथे जे पोलार मॉलिक्यूल आहे, पोलार मॉलिक्यूल आत्ताच आपण पाहिलं होतं की जी सेल मेम्ब्रेनी आहे दिज आर मेड अप फ्रॉम द फॉस्फोलिपिड बायलेयर, दिज हॅव्हिंग द हेड अँड टेल. हेड दिज आर शो द पोलार नेचर, टेल दिस शो द नॉन पोलार नेचर. अँड व्हेन द पोलार मॉलिक्यूल दिज आर पास थ्रू दिस मटेरियल विच आर रिक्वायर द पर्टिक्युलर पाथवे. फॉर एक्झाम्पल वॉटर. मी तुम्हाला सांगितलं होतं आताच की जे हेड आहे ते हायड्रोफिलिक आहे. हायड्रोफिलिक म्हणजे वॉटर लविंग, हे वॉटरकडे अट्रॅक्ट होऊ शकतात. पण जे लिपिड आहे, जसं यामध्ये फॉर एक्झाम्पल आपल्या घरी तेल असतं, ते वॉटरमध्ये कधीही सोल्युबल होत नाही, ते एकमेकांना रिपेल करतात. मग इथे जर वॉटर मॉलिक्यूल आतमधून बाहेर जात असेल किंवा बाहेरून यामध्ये आतमध्ये जात असेल तर यामध्ये जी मुवमेंट आहे ती होण्यासाठी इथे जे इंट्रेन्सिक प्रोटीन आहे किंवा जे प्रोटीन यामध्ये ट्रान्समेम्ब्रेनी आहे त्याचा इथे वापर होतो, अँड विच गिव्स द पर्टिक्युलर पाथवे टू
ट्रान्सपोर्ट दिस पोलार मटेरियल दॅट इज वॉटर. वॉटरची जी मुवमेंट आहे याच पोर्शनमधून होऊ शकते, कारण हे लिपिडचे जे टेल आहे तर ते वॉटर रिपेल करतात आणि म्हणून ह्या मुवमेंटसाठी यामध्ये हे जे पाथवे आहे तर ह्या पाथवेचा इथे यूज होतो. ह्या पाथवेचा इथे यूज होतो म्हणजे दॅट इज रिक्वायर द कॅरियर प्रोटीन, म्हणजे त्यांना कॅरियर प्रोटीन लागतात. कॅरियर म्हणजे इंट्रेन्सिक टाईपचे यामध्ये प्रोटीन लागतात आणि त्यांच्या थ्रू यामध्ये जे पोलार मॉलिक्यूल आहे, पोलार मॉलिक्यूलमध्ये काय सांगितलं, वॉटर मॉलिक्यूल. वॉटर मॉलिक्यूल ज्याला ज्या टेल आहे त्या रिपेल करतात, त्यांना पास होण्यासाठी यामध्ये ह्या प्रोटीनचा जो वे आहे तर तो यामध्ये इथे यूज केला जातो. अशा प्रकारे आपण इथे युकॅरियोटिक सेल स्टार्ट केलं. त्यामध्ये सेल वॉल, त्यानंतर सेल लॅमिना, त्यानंतर इथे प्रायमरी वॉल, सेकंडरी वॉल, त्याचबरोबर यामध्ये प्लाझ्मोडेस्माटा, त्यानंतर यामध्ये प्लाझ्मा मेम्ब्रेनी ह्या कन्सेप्ट आणि त्याचबरोबर फ्लुइड मोसाईक मॉडेल आणि त्यामध्ये ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्ट आणि पॅसिव्ह ट्रान्सपोर्ट ह्या ज्या टेक्निक आहे तर त्या इथे आपण पाहिलेल्या आहे. तर आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये याचा नेक्स्ट टॉपिक इथे घेऊ. वेगवेगळे जे सेल ऑर्गेनल्स आहे त्याबद्दल आपण इथे डिस्कस करू. सो थँक्यू सो मच. प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब दिस व्हिडिओ. थँक्यू सो मच.